नमस्कार मैत्रिणींनो, पूजा रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत। तर मैत्रिणींनो, कृष्ण जयंती ही जवळच आलेली आहे आणि आजच्या रेसिपीमध्ये आपण बाळकृष्णाचा आवडता महाप्रसाद करणार आहोत, सुंठवडा। तर कृष्ण जयंतीच्या दिवशी हा घरोघरी हमखास केलाच जातो। चला तर मग सुंठवडा हा कसा बनवायचा आपण पाहूया। तर मैत्रिणींनो, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करा। तर हे पहा, सुंठवड्यासाठी लागणारे मी साहित्य घेतले: खारी, खोबर, खडीसाखर, खसखस, बदाम, काजू, डिंक आणि सुंठेचा तुकडा। तर सुरुवातीला मी खसखस, खारी आणि डिंक हे कढईमध्ये गरम करून घेणार आहे। सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खारीक नम होते, त्याच्यामुळे हे वाटायला सोपी जाते। थोडीशी गरम करून घेतली म्हणजे एकदम भारी असं वाटलं जाईल। खसखस 2 चमचे घेतलेली आहे। थोडीशी लालसर होईपर्यंत मी भाजून घेते। खसखस भाजून झाली, एका ताटात काढून घेते आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये डिंक सुद्धा भाजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे हे सगळं बारीक करायला सोपं जातं। आता सुंठ थोडीशी मी खलबत्त्यामध्ये वाटून घेते, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सोपं जाईल दळायला। 1 इंचचा तुकडा घेतलाय, थोडी जास्त घेतली तरी चालेल। तर या ज्या खारका आहेत तर त्या आता बिया मी वेगळ्या करणार आहे। हे पहा, नमसर जर खारीक असेल तर ती वाटायला अवघड जाते, त्याच्यामुळे थोडीशी भाजून घ्यायची। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खारीक टाकलेली आहे, खोबर म्हणजे खोबऱ्याचा खीस, खडीसाखर, खडीसाखरेऐवजी आपली साखर घेतली तरी चालेल, खसखस, डिंक आणि सुंठ। आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचे। हे पहा, अशा प्रकारे मी दळून घेतले। आता एका बाउलमध्ये मी काढून घेते। आता आपल्याला फक्त बदाम आणि काजू याच्यामध्ये टाकायचे। मनुके असेल तर तुम्ही ते मनुके सुद्धा टाकू शकता। तर आता खलबत्त्यामध्ये मी बदाम आणि काजू थोडे जाडसर असे वाटून घेते। याच्यासोबत जर बारीक केलं तर ते म्हणजे दाताखाली येणार नाही, आणि असं जर तुम्ही वाटून याच्यामध्ये वरून टाकलं तर एकदम भारी सुंठवडा लागतो। काजू बदाम आपण आता याच्यात मिसळून घेऊया। तर अशा प्रकारे आपण 8 दिवस सुद्धा हा महाप्रसाद करून ठेवू शकतो, आणि दरवर्षी कृष्ण जयंतीलाच अशा पद्धतीचा करतात। त्यासाठी आठवडाभरासाठी करून ठेवला तर आपल्या मुलांना सुद्धा खूप आवडेल। तर झटपट असा हा आपला बाळकृष्णाचा महाप्रसाद म्हणजेच सुंठवडा तयार झालेला आहे। तर या पद्धतीचा घरी तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यानंतर पुढे शेअर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।